नमस्कार, मी लतिका नितेश जाधव. मुक्काम पोस्ट कणकवली या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत बांगड्याचं तिकलं. त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघूया. हे मी 3 मोठे बांगडे घेतलेले आहेत. हे व्यवस्थित साफ करून ह्यात बारीक छोटा 1 चमचा आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ कशासाठी तर जेव्हा आपण तिकल्यामध्ये हे जे बांगडे टाकणार आहोत तेव्हा मीठ मुरल्यामुळे याची टेस्ट छान येते तिकल्यामध्ये बांगड्यांना, म्हणून हे मीठ टाकलेलं आहे. आणि हे मीठ आपल्याला फक्त 15 मिनटं ठेवायचं आहे. 15 मिनटानंतर हे आपण बांगडे धुवून घेतलेले आहे स्वच्छ. जे आपण बांगड्याचं तिकलं करणार आहोत त्यासाठी लागणार आपण वाटण बघून घेऊया. ह्या मी 26 ते 27 ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत आपण शंकेश्वरी. ह्या आम्ही अर्धा तास भिजत ठेवलेल्या आहेत. एक पूर्ण ओल्या नारळाचं खोबरं आपण खाऊन घेतलेलं आहे. खोबरं 10-12 पाकळ्या आपण लसणाच्या घेतलेल्या आहेत. ही बडीशेप घेतलेली आहे आपण कच्ची. ही मी 1 छोटा चमचा आपण ही बडीशेप कच्ची घेतलेली आहे. धने घेतलेले आहेत आपण 2 मोठे चमचे. आणि हा आपण 6 त्रिफळा घेतलेल्या आहेत. आपण बांगड्यामध्ये त्रिफळाचं फक्त पाणी वापरणार आहे. आपण त्रिफळा पण नाही वापरणार आहे, कारण त्रिफळामुळे झणका मारतो खूप जेव्हा तिकलं खातो तेव्हा तोंडाला. त्याच्यामुळे आपण त्रिफळा वापरणार आहे, म्हणून हे त्रिफळा स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि हे आपण भिजत ठेवलेले आहेत. हे सगळं जे साहित्य आहे आपण आपल्याला अर्धा ते 1 तास आपल्याला भिजवून ठेवायचं आहे. हळद, मीठ, तेल. आता आपण तिकल्यासाठी लागणारा वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी ह्या ज्या भिजवलेल्या मिरच्या आहेत त्यावर टाकायच्या. त्यानंतर लसूणच्या पाकळ्या टाकायचे. यात आपण टाकणार आहोत भिजवलेले धने. आणि जी आपण जी बडीशेप भिजवली आहे ही टाकायची आहे. आता आपण याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मिरची वाटून झालेली आहे आपली मिरचीचं वाटण. आता कलर पण खूप छान आलाय मस्त. आता आपण हा खोबरं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता हळद टाकतो आपण यामध्ये 1/2 चमचा. आता हे व्यवस्थित आपल्याला वाटून घ्यायचं आहे. दोन्ही वाटून आपली तयार आहेत. आता मी लंगडी तापत ठेवली आहे. ह्यात आपण 2 मोठे डाव आपण तेल टाकणार आहोत. तेल तापलेलं आहे. आता मी ह्यामध्ये 4 पाकळ्या लसूण ठेचून टाकते. व्यवस्थित तांबूस कलर आला. मीडियम गॅस करायचा आपल्याला. तेलात आपण लसूण व्यवस्थित तांबूस झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण टाकणार आहोत हे मिरचीचं वाटण जे आपण केलेलं आहे. हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे. आपण हा जो लाल तिखट मिरचीचा मसाला केलेला आहे हा आपण व्यवस्थित परतून घेऊया. हा व्यवस्थित भाजला गेला की आपल्याला हे तेल सुटतं कडेनी. मग आपल्याला कळतं की हा तेल व्यवस्थित भाजला गेला आहे. आपल्याला हे असं फिरवत राहायचं आहे, कारण आता खाली जळेल तो. व्यवस्थित भाजून झालेलं आहे आपलं. आता कडेनी सुद्धा तेल सुटते, तुम्ही बघू शकता. आता आपल्या ह्याच्यामध्ये हे जे आपण वाटण केलं आहे खोबऱ्याचं ते टाकायचं आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही व्यवस्थित दोन्ही वाटणं जे आपण केलेले आहेत मिरची आणि खोबरं, ओलं खोबरं, ते व्यवस्थित म्हणजे मिक्स झालेलं आहे, आपलं एकजीव झालेलं आहे दोन्ही मसाले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. ह्यात आपण पाणी टाकतोय. हे आपण जे मिक्सर भांड्यात आपण जे वाटलेलं ते स्वच्छ धुवून मी हे पाणी घेतलेलं आहे. आता व्यवस्थित आपण हे ढवळून घेऊ. हे जे पाण्याचं प्रमाण आपण टाकतोय हे तुम्ही तुमच्या म्हणजे प्रमाण टाका, कारण ज्यांना घट्ट लागतं तिखलं तरी घट्ट कमी पाणीने वापरा किंवा पाणी पण जास्त वापरलं तरी चालेल. पण तिखलं असं हे घटसरच मध्यम असं छान लागतं. थोडंसं आपण अजून पाणी टाकूया. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण हे जे त्रिफळाचं पाणी होतं हे त्रिफळाचं पाणी टाकतोय आपण. त्रिफळा अक्की टाकली तर खूप म्हणजे जास्त प्रमाणात जे तिखट खातात त्यांनी एखाद दुसरी त्रिफळ टाकली चालेल, पण जे कमी प्रमाणात खातात किंवा त्यांना तोंडाला असं भाजल्यासारखं होतं आपण असं हे त्रिफळाचं अख्ख्या टाकलं आपण तर, म्हणून आपण हे 1 तास भिजवून आपण ते पाणी टाकलेलं आहे आणि त्रिफळ आपण काढून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे आपण 2 ते 3 कोकम टाकायचे आहेत. चवीप्रमाणे मीठ. हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. तिकडे मस्त वास येतो. हे आपण थोडंसं पातळच केलेलं आहे, कारण जेव्हा आपण कड येईल ह्याला आणि आपण जेव्हा बांगडे टाकू तेव्हा ते व्यवस्थित पण पुन्हा एकदा घट्ट होईल, त्याच्यामुळे आपण हे जरासं पातळ ठेवलेलं आहे. आता आपल्याला कड येऊ द्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला कड आलेला आहे, तर आपण ह्यामध्ये टाकू आपले बांगडे. एक हळू टाकायचे आहेत आपल्याला. बांगडे टाकून झाले आपले. आता आपल्याला ह्यात चमचा नाही घालायचा आहे, कारण चमचा घातला की ना बांगडा पूर्ण तुटून जातो. असा वेगवेगळा काटे वेगळे, त्याचं मांस वेगळं. तर आपण आता असं हे व्यवस्थित पकडणार आहोत आणि हे असं व्यवस्थित हलवायचं आहे आपल्याला, हे म्हणजे व्यवस्थित हे खाली बसतील. आणि मोठ्या गॅसवर आपल्याला हे 10 मिनटात ठेवायचं आहे. 10 मिनटात बांगडा लगेच शिजला जातो. ह्यावरून मला एक गोष्ट आठवली. मी लहान असताना आईने एकदा हे जे तिखलं आहे आपण केलेलं आहे ते मला एकदा असं ढवळायला सांगितलेलं. तर ते मी चमच्याने पूर्ण असं ढवळून ते सगळं काटा आणि तो बांगडाचं मांस हे सगळं वेगळं केलं. तेव्हा आईचा खूप ओरडा खाल्ला होता. तिथून कानाला खडा लावला आहे की आत्ता जर करताना म्हणून मी मुद्दामून सांगितलं की आपल्याला चमचा घालायचा नाही आहे. आपला एक कपडा घेऊन आपल्याला हे व्यवस्थित फक्त असं हलवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी सांगितलं. तर तुम्ही हे लक्षात ठेवा. आपलं बांगड्याचं तिखलं तयार आहे. तर आपण हे डिशमध्ये काढून घेऊया. तयार आहे आपलं बांगड्याचं तिखलं. तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझी व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.